धोनी संघाचे 12 खेळाडू कृपया पाठवायचे आहेत. धोनी संघाचे 12 खेळाडू समालोचन कक्षामध्ये पाठवायचे आहेत. आणि पहिला चेंडू मिड विकेटच्या दिशेने खेळलेला आहे आणि चेंडू जातोय सीमारेषाबाहेर चौकार. दिगंबर याच्या बॅटमधून येणारा पहिला चौकार. टॉस हरल्यानंतर जय हनुमान टेंबिवली प्रथम फलंदाजी करताना निंबवली संघातर्फे गोलंदाजीसाठी विजय आलेले आहेत. पहिले षटक टाकण्यासाठी हे पॉवरप्लेचं षटक आहे. त्या पॉवरप्लेच्या षटकामध्ये पहिलेच चेंडूवर चौकार मिळालेला आहे टेंबिवली संघाला. या चौकाराच्या मदतीने अकाउंट ओपन झालेला आहे. पुढचा चेंडू विजय समोर आहे. दिगंबर फुलटच चेंडू ड्राईव्ह केलेला आहे. एकही धाव नाही आहे. चांगलं क्षेत्ररक्षण झालेलं आहे एक्स्ट्रा कव्हरला. दिगंबर आणि संदीप ही सलामीची जोडी मैदानात आलेली आहे. फुलटच चेंडू आणि इथे काय घडले, चेंडू तर सीमा पार गेलेला आहे आणि इथे हिट विकेट झालेले आहेत दिगंबर. आणि हिट विकेटच्या रूपाने ही पहिली विकेट मिळालेली आहे निंबवली संघाला. चौकार आला होता बॅटमधून परंतु हिट विकेट झालेले आहेत. चार या धावसंख्येवर पहिला गडी बाद झालेला आहे जय हनुमान टेंबिवली या संघाला. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होताना सुरेश. सुरेश आलेले आहेत. दिगंबर यांचे हिट विकेटने तो बाद झाला. त्याची जागा भरून काढण्यासाठी सुरेश आले नवीन फलंदाज. गोलंदाज विजय पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर. राईट आर्म ओव्हरचा मारा सुरेशसाठी. फुलटच चेंडू पुन्हा एकदा बॅटच्या पट्ट्यात काही येत नाही आणि फलंदाज बाद. पायचितच्या रूपाने दुसरा फलंदाज बाद होतोय जय हनुमान टेंबिवली या संघाचा. चेंडू बॅटच्या पट्ट्यात आला नाही, पायांवर आदळला आणि पंचांचं बोट इथे आकाशात आलेलं आहे. पंच दिनेश भांबरे सर नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होताना सुरेश नांदूरकर. एक सुरेश गेला आणि दुसरा सुरेश आला. लागोपाठ दोन फलंदाज इथे बाद झालेले आहेत जय हनुमान टेंबिवली या संघाचे. पहिल्याच चेंडूवर चौकार आला होता, त्यानंतर मात्र इथे धावांना चाप लागलेला आहे. विजय पुन्हा एकदा तयार. राईट आर्म ओव्हरचं विकेट पुल केलेलं आहे. चेंडू खाली येतो क्षेत्ररक्षक आणि झेल बाद. तिसरा गडी बाद होतोय जय हनुमान टेंबिवली या संघाचा. लागोपाठ तिसरा गडी बाद झालेला आहे. हॅट्रिक झालेली आहे इथे विजयाची. चार या धावसंख्येवर तीन फलंदाज बाद झालेले आहेत. नवीन फलंदाज मैदानात दाखल होताना प्रमोद. पहिल्याच चेंडूवर चौकार आला होता, त्यानंतर असं वाटलं होतं की या षटकामध्ये जेमतेम 14 ते 15 धावा होतील, परंतु त्यानंतर मात्र पडझड झालेली आहे टेंबिवली संघाची. लागोपाठ तीन फलंदाज बाद झालेले आहेत. शेवटचा चेंडू या षटकातला. ओव्हर पिच चेंडू होता आणि फलंदाज बाद. त्रिफलाचित झालेले आहेत.
चौथा गडी बाद होतोय लागोपाठ. चार चेंडूमध्ये चार फलंदाज बाद झालेले आहेत चार या धावसंख्येवर. चार बाद चार विकेट्स आणि धावा यांची बरोबरी झालेली आहे इथे. चार चेंडूमध्ये चार फलंदाज बाद केलेले आहेत विजय यांनी. पहिल्याच चेंडूवर चौकार आला होता परंतु त्यानंतरच्या चेंडूवर चार चेंडूमध्ये चार बळी घेतलेले आहेत. काही गोलंदाजी हाताळली आहे विजय यांनी. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल झालेले आहेत मुकेश. मुकेश आणि संदीप ही जोडी मैदानात आहे. संदीप हा सलामीला आलेला फलंदाज आहे. नॉन स्ट्राईक इनला होते आता मात्र स्ट्राईक इनला आलेले आहेत आणि गोलंदाजीसाठी विनोद राईट आर्म ओवर द विकेट. एजी स्पोर्ट निंबोली टॉस जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण करताना आणि निर्णय तिथे सार्थ ठरवलेला आहे गोलंदाज विजय यांनी. पहिल्याच षटकामध्ये चार फलंदाज बाद केलेले आहेत चार धावा देऊन. आता विनोद पाहूया कशा प्रकारची गोलंदाजी करतोय. समोर फलंदाज आहे संदीप, त्याला एकही चेंडू अजून खेळण्याची संधी मिळाली नव्हती. आता मात्र स्ट्राईकवर आहे. नॉन स्ट्राईक इनला मुकेश. विनोद अखूट टप्प्याचा चेंडू पुल करण्याचा प्रयत्न केला होता, बॅटच्या पट्ट्यात काही येत नाही. एक धाव मात्र इथे मिळालेली आहे. एक धावसंख्येने संघाची धावसंख्या होत आहे पाच. चार बाद पाच. आता मुकेश स्ट्राईकला आलेला आहे. पाहूया मुकेश मोठा फटका मारायला जातोय की स्ट्राईक रोटेट करतोय, कारण चार फलंदाज बाद झालेले आहेत आणि बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय थर्ड मॅन रिजनमध्ये. क्षेत्ररक्षक चूक करतोय, चेंडू जातोय सीमारेषाबाहेर चौकार. शॉर्ट थर्ड मॅनला तुम्ही अशा प्रकारचे चूक करू शकत नाही, कारण फास्ट खेळपट्टी आहे. चेंडू हातातून जर निसर थरल सरळ सीमारेषेबाहेर दिसणार आहे आणि या चौकाराच्या मदतीने धावसंख्या होते ती नऊ. चार बाद नऊ. नशिबाचा चौकार म्हणायला लागेल इथे टिंबिवली संघासाठी. पुन्हा एकदा चेंडू उचलून मारलेला आहे, क्षेत्ररक्षक तिकडे होते. झेलबाद मुकेश हा झेलबाद झालेला आहे आणि पाचवा गडी बाद झालेला आहे टिंबिवली या संघाचा नऊ या धावसंख्येवर. जणू काही शर्यतच लागलेली आहे टिंबिवली संघाची. पाच गडी बाद झालेले आहेत एकापाठोपाठ एक असे. पहिल्या षटकामध्ये चार फलंदाज बाद झाले होते, त्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये हा एक फलंदाज बाद झालेला आहे. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होताना जय हिंद. चांगली गोलंदाजी म्हणायला लागेल विनोद याच्याकडून. एक चौकार जरूर गेला होता पण क्षेत्ररक्षकाच्या चुकीमुळे तो चौकार गेला होता. त्यानंतर मात्र मुकेश याला बाद करण्यात त्याला यश आलेले आहे. नवीन फलंदाज जहीन एक आक्रमक असा फलंदाज आहे. विनोद टू जहीन फक्त हलक्या हाताने ढकलून दिलेला आहे. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावीचा प्रयत्न नाही आहे. त्यानंतर स्ट्राईकला आलेले फलंदाज पुन्हा एकदा संदीप. संदीप हा सलामीला आलेला आहे. एक चेंडू त्यांनी फेस केला होता आणि एक धाव काढलेली होती. परत स्ट्राईकला आलेले आहेत. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू. विनोद टू संदीप उंचार मारला चेंडू मिड विकेट क्षेत्रामध्ये. प्रोटेक्शन होतं परंतु क्षेत्ररक्षक डोक्यावरून हा चेंडू गेलेला आहे आणि पंचांचा इशारा येतो चौकार. या चौकाराच्या मदतीने धावसंख्या होती ती 14. पाच बाद 14.
दुसरे षटक मार्गस्थ आहे. हा चौकार सुद्धा नशिबाचा चौकार आलेला आहे. क्षेत्ररक्षक तिथे उभे होते परंतु त्यांच्या डोक्यावरून चेंडू गेलेला आहे. पुढचा चेंडू विनोद, पुन्हा एकदा उंचार मारला चेंडू. यावेळी मात्र चेंडू जातोय मिड विकेट सीमारेषेबाहेर, षटकार. या षटकाराच्या मदतीने धावसंख्या झाली 20, 5-20 अशी धावसंख्या उभारलेली आहे ती दोन षटकांच्या समाप्तीनंतर जय हनुमान टेंभिवली या संघाने. यानंतर न्यू मिलन पायगाव आणि ओमसाई पिसे या दोन संघादरम्यान सामना होणार आहे. न्यू मिलन पायगाव आणि ओमसाई पिसे तर दोन षटकांच्या समाप्तीनंतर 20 धावा झालेल्या आहेत. तिसऱ्या क्रमांकाचं षटक घेऊन आलेले आहेत ते. क्रमांक 3 ते षटक गाठण्यासाठी आलेले गोलंदाज सुनील गुलवी. सुनील गुलवी आलेले संघातील एक महत्त्वाचा खेळाडू. दोन षटकांच्या समाप्तीनंतर गोलंदाजी करण्यासाठी आलेले सुनील गुलवी समोर फलंदाज आहेत. जय हिंद एका धावीवर खेळत आहेत. आणि संदीप याच्या बॅटमधून आपण बघितलं असेल एक षटकार, उत्तुंग असा षटकार. धावसंख्या येते 20. तिसऱ्या क्रमांकाचं षटक घेऊन सुनील गुलवी राईट आर्म ओव्हर द विकेट, शॉर्ट रन अप, समोर फलंदाज जय हिंद. पाहूया मोठे पटके मारतोय की संदीपला स्ट्राईक देतोय. सुंदर असा चेंडू, यॉर्कर चेंडू होता, भन्नाट असा यॉर्कर चेंडू होता. पंचांचा इशारा येतो 22 एक धावीने संघाची धावसंख्या 21. यॉर्करने जयहीन याची भंभेरी उडवली होती. जयहीन याला काही चेंडू समजला नव्हता आणि यष्टीरक्षकाला सुद्धा समजला नव्हता. बॅटच्या पट्ट्यात आलेला आहे चेंडू स्क्वेअर लेगमध्ये. एक धाव पूर्ण, क्षेत्ररक्षक तिथे आहे. दुसऱ्या धावीचा प्रयत्न करतोय. दोन धावा इथे सहज पूर्ण केलेले आहेत. दोन धावांची संघाची धावसंख्या 23, 5-23 धावसंख्या झालेली आहे. तिसरे षटक मार्गस्थ आहे. सुनील गुलवी तिसरे षटक टाकत आहे. पुन्हा एकदा संदीप स्ट्राईकला आलेले आहेत. उंचार मारण्याचा प्रयत्न चेंडू हवेत आहे. कुठलाही क्षेत्ररक्षक तिथे हजर नव्हता. एक धाव मात्र संदीप याच्या खात्यामध्ये. धावसंख्या होते 24. आपण पाहत आहात सिनियर 40+ हा थरार. माननीय श्री ग्रामीण सम्राट सुरेश बारेमामा म्हात्रे चषक 2024. पुन्हा एकदा सुनील गुलवी तयार आहे जयहिंदसाठी. सुंदर असा चेंडू त्या पायांवर आदलतोय. अपील होतंय, पंचांचा नकार, लेग बाईजचा इशारा येतो. एक धावीने संघाची धावसंख्या होती ती 25. चांगली गोलंदाजी आतापर्यंत सुनील गुलवी यांनी केलेली आहे. 4 चेंडूमध्ये 5 धावा खर्च केलेले आहेत. पुन्हा एकदा संदीप तयार आहे सुनील गुलवी याचा सामना करण्यासाठी. उंचार मारला चेंडू, चेंडू खाली येतो क्षेत्ररक्षक. झेल घेतलेला आहे आणि फलंदाज बाद. चांगला झेल तिथे संपादन केलेला आहे सीमारेषा लगत. लॉन्ग ऑन क्लिअर करण्याचा प्रयत्न होता संदीप याचा प्रयत्न, परंतु क्षेत्ररक्षक अतिशय दक्ष होते आणि उत्कृष्ट असा झेल घेतलेला आहे. आणि संदीप इथे बाद होऊन परतत आहे.
नवीन फलंदाज सोमनाथ मैदानावर दाखल. सहा फलंदाज बाद झालेले आहेत टेंभिवली संघाचे. खरं तर पहिल्याच षटकामध्ये चार फलंदाज बाद झाले होते. सुनील टू सोमनाथ, त्रिफला छेद, यष्टी वाकवलेली आहे भन्नाडी ऑर्कर. लागोपाठ दोन फलंदाज इथे बाद झालेले आहेत. सातवा गडी बाद होतोय टेंभिवली संघाचा 25 या धावसंख्येवर. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल झालेले आहेत नंदू. आज मला वाटते सर्व फलंदाजांना बॅटिंग मिळणार आहे. सात फलंदाज बाद झालेले आहेत. नंदू आणि सोमनाथ, नंदू आणि जयहिंद ही जोडी मैदानात आहे. स्ट्राईकला असलेले फलंदाज जयहिंद आणि नॉन स्ट्राईकला नंदू असणार आहेत. नवीन गोलंदाज क्रमांक चौथ, चारचं षटक टाकण्यासाठी, हाणामारीचं षटक टाकण्यासाठी निंबोली संघाचा साई. 25 धावा झालेले आहेत. सात फलंदाज बाद झालेल्या साई आलेले आहेत शेवटचं षटक टाकण्यासाठी. बघूया शेवटच्या षटकामध्ये टेंभिवली संघ किती धावा काढतायत आणि किती धावांचं टार्गेट ठेवतात ते एजी स्पोर्ट निंबोली या संघासमोर. साई तयार आहे राईट आर्म ओव्हर द विकेट जयहिंदसाठी. पहिलाच चेंडू भिरकावून दिलेला आहे स्क्वेअर लेग सीमारेषेबाहेर जाणारा हा उत्तुंग असा षटकार. यानंतर ओमसाई पिसे आणि न्यू मिलन पायगाव या दोन संघाच्या कर्णधारांनी ही इनिंग संपल्यानंतर नाणेफेकीसाठी यायचं आहे. न्यू मिलन पायगाव आणि ओमसाई पिसे दोन्ही संघांना विनंती असेल एक इनिंग संपल्यानंतर. हे शेवटचं षटक आहे, एक इनिंग संपल्यानंतर आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. पहिल्याच चेंडूवर मोठा फटका आलेला आहे. धावसंख्या 31 जयहिंद. एकतीस धावा झालेल्या आहेत. पहिल्याच चेंडूवर षटकार आलेला आहे जयहिंद यांनी. पहिल्याच चेंडूवर षटकार ठोकलेला आहे. पाहूया साईल, साई पुढचा चेंडू जयहिंदसाठी. हाही चेंडू उडवलाय. आता मात्र क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आलेले आहेत आणि एक चांगला झेल तिथे संपादन केलेला आहे जयहिंद याची खेळी संपुष्टात. प्रयत्न तर खूप चांगला केला होता षटकार मारण्याचा, परंतु सीमारेषा पार करू शकले नाही. आणि हा आठवा फलंदाज बाद होतोय जय हनुमान टेंभिवली या संघाचा. नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल होताना रुपेश. 8-31 अशी धावसंख्या झालेली आहे जय हनुमान टेंभिवली या संघाची. पहिल्याच चेंडूवर षटकार आला होता, पण दुसऱ्याच चेंडूवर जयहिंद हे बाद झालेले आहेत. रुपेश नवीन बॅटर मैदानात. शेवटचे चार चेंडू शिल्लक आहेत शेवटच्या षटकातील. साई पुन्हा एकदा तयार आहे राईट आर्म ओव्हर द विकेटचा मारा रुपेशसाठी. सोडून दिलेला आहे पंच आमच्याकडे वळतात. वाईट चेंडूचा इशारा. अवंतर धावसंख्येने धावसंख्या होते 32. साई पुन्हा एकदा तयार. उंचार मारला चेंडू. हा चेंडू येतोय एक्स्ट्रा कवीच्या कवरच्या डोक्यावरून मारणारा हा षटकार. काय शॉट खेळला होता, जबरदस्त असा फटका रुपेशाच्या बॅटमधून आला षटकार. 10व्या क्रमांकावर फलंदाजी करण्यासाठी रुपेश आलेले आहेत आणि त्यांच्या बॅटमधून हा एक
अप्रतिम असा षटकार आलेला आहे. 38 धावा धावपळकावर आलेल्या आहेत. म्हणजे बॅटिंग लाईन खूप खोलवर आहे. बॅटिंग लाईन खूप स्ट्रॉंग आहे टेंभिवली संघाची. 10व्या क्रमांकाचा फलंदाज येऊन षटकार मारतोय. पुढचा चेंडू साई याचा समोर. रुपेश एक षटकार त्याच्या बॅटमधून आलेला आहे. सुंदरसा चेंडू कट करण्याचा प्रयत्न केला होता. निर्धाव चेंडू. धावसंख्या 38. शेवटच्या षटकाचा खेळ चालू आहे. साई हा गोलंदाजी करत आहे. आतापर्यंत 38 धावा झालेल्या आहेत. 8 फलंदाज बाद झालेले आहेत. ओव्हरपिच चेंडू आता ड्राईव्ह केलेला आहे. चेंडू आता लॉंग ऑफ रिझनमध्ये. 1 धाव पूर्ण. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. 2 धावा इथे सहज पूर्ण केल्या आहेत. 2 धावण्याची संघाची धावसंख्या झाली होती 40. शेवटचा चेंडू शेवटल्या षटकातील शेवटचा चेंडू. पाहूया या चेंडूवर एखादा मोठा फटका येतोय की चांगला गोल चांगला चेंडूची हाताळणी होते. साई पुन्हा एकदा राईट आर्म ओव्हर. ओव्हर पिच चेंडू होता. बॅटच्या पट्ट्यात काही आला नाही. निर्धाव चेंडू. आणि अशा प्रकारे 4 षटकांचा खेळ संपलेला आहे. ओम साई पिसे आणि न्यू मिलन पायगाव दोन्ही संघांना विनंती असेल आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. ओम साई पिसे गणेशजी पाटील तसेच न्यू मिलन पायगाव पायगावचे नितीन गवळी टॉससाठी या. विनंती असेल आपणास. तर 4 षटकांचा खेल संपलेला आहे. 4 षटकांमध्ये 40 धावा काढलेल्या आहेत 10च्या सरासरीने जय हनुमान टेंभिवली संघाने. आणि त्यांचे फलंदाज जरी बाद होत गेले तरी धावा त्यांनी काढलेल्या आहेत. आणि तर चला न्यू मिलन पायगाव ओमसाई पिसे नाणेफेकीसाठी यायचं आहे. विनंती असेल दोन्ही कर्णधारांना. पॅव्हलियनमध्ये खेळाडू कक्षामध्ये पाणी घेऊन जायचं आहे. खेळाडू कक्षामध्ये पाणी घेऊन जायचं आहे. ओमसाई पिसे आणि न्यू मिलन पायगाव यानंतर होणारा सामना आहे. तर विनंती असेल दोन्ही कर्णधारांना आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. तर नाणेफेकीसाठी यायचं आहे न्यू मिलन पायगाव. ओमसाई पिसे संघाचा कर्णधार इथे हजर आहे. तरी न्यू मिलन पायगाव आपला कर्णधार इथे पाठवायचा आहे नाणेफेकीसाठी. यानंतर होणारा सामना असेल न्यू मिलन पायगाव वर्सेस ओमसाई पिसे.
तर दोन्ही संघाचे कर्णधार माझ्याशी जोडत आहेत. आरके बिल्डर टॉस बॉसमध्ये दोन्ही कर्णधार सज्ज झालेले आहेत, ओमसाई पिसे आणि न्यू मिलन पायगाव. तर राजा याला मी विनंती करीन, त्यांनी नाणेफेकासाठी यायचं आहे. एक उत्कृष्ट असे खेळाडू. नाण्याची बाजू, एका बाजूला ग्रामीण सम्राट बालेमामा म्हात्रे आणि दुसऱ्या बाजूला आयोजक संघ जय सोनू आई. आणि जय सोनू आई आलेला आहे, नाणेफेक जिंकलेली आहे न्यू मिलन पायगाव या संघाने. फक्त निर्णय सांगायचा आहे. मी आता बॅटिंग करणार आहे. बॅटिंग करणार आहे. तर न्यू मिलन पायगाव या संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारलेली आहे आणि ओमसाई पिसे या संघाला क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलेले आहे. ओवर टू कॉमेंट्री बॉक्स, जिथे सज्ज आहेत माझे सहकारी मित्र समालोचक संदेशजी वखारे सर. यस, थँक्यू व्हेरी मच उमेश पाटील. यस, बोलूया आपण थेट मॅचच्या दिशेने. दिगंबर गोलंदाजी ट्रॅकवर, समोर विजयी. पहिलाच बॉल फ्लाईट दिली आहे, या वेळेसचा बॉल उडवलाय ऑन साईडला, निघून जाईल सीमारेषा पार. सहा धावा, षटकार. विजयच्या बॅटमधून हा मोठा ब्लास्ट आपण पाहतोय. टिट फॉर टॅट, जसाच तसं प्रत्युत्तर आपण पाहतोय, कारण षटक क्रमांक विजयचा पहिला आपण पाहिला होता. टीम निंबावलीच्या बाजूने विजय गोलंदाजी करत असताना देखील पहिल्या बॉलवर मोठा फटका जरूर ठोकला होता दिगंबरने, आणि आता मात्र दिगंबरला देखील पहिल्याच बॉलवर मोठा फटका त्या ठिकाणी ठोकला आहे. अप्रतिम फटका विजयच्या बॅटमधून आला आहे हा पहिला षटकार. 41-41 धावांचं लक्ष आहे. षटकातील पुढचा बॉल, या बॉलर देखील फटका चांगला आहे. पॉइंट रिझनमध्ये क्षेत्ररक्षक आपण पाहतोय सुरेश, चेंडू अडवला जातोय, त्या दरम्यान सिंगल कम्प्लीट. एक पेक्षा आधी एक काही एक नाही, धावफलक एकने पुढे सरकली आहे. सात धावा धावफलकावर आपण पाहतोय. षटकातील पुढचा बॉल, या बलेचा बॉल समोरच्या दिशेने उडवलाय, चेंडू अवैध आहे आणि अवैध सोबतच निघून गेलाय सीमारेषा पार. सहा धावा, षटकार. यानंतर अजून एक चांगली मॅच तुम्हाला पाहायला मिळेल. ओमसाई पिसे विपक्ष न्यू मिलन पायगाव, ज्या ठिकाणी टॉस टीम पायगावच्या कॅप्टनने जिंकलाय. प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे, तर गोलंदाजीसाठी ओमसाई पिसे टीमला इन्व्हाइट केलंय. अजून एक चांगलं बॅटल तुमच्या समोर पुढच्या मॅचमध्ये पाहायला मिळेल. षटकातील पुढचा बॉल, या बॉलेस देखील अजून एक चांगला फटका हुक केलाय, चेंडू निघून गेलाय या डीप फाईन लेग सीमारेषा पार. चार धावा, चौकार.
या सन्माननीय राजेश पाटील साहेबांचं देखील शुभ आगमन आपण पाहतोय. या स्पर्धेचे मुख्य आयोजक, या स्पर्धेचे सर्वे सर्वा, वन मॅन शो, राजेश पाटील माजी सरपंच, त्यांच्या सव माजी सभापती देखील राहिल्या आहेत. त्यांच्या माध्यमातून मात्र एका मोठ्या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी झालं आहे. आज या स्पर्धेचा सलगचा पाचवा दिवस आपण पाहतोय. 40+ क्रिकेट, रेग्युलर क्रिकेट, नवीन 40+ क्रिकेट, सर्व प्रकारचं क्रिकेट मात्र तुम्हाला या एका स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. षटकातील पुढचा बॉल, या बलेचा बॉल कट केला आहे. शॉर्ट थर्डमॅनला क्षेत्ररक्षक आहेत. एक धाव कम्प्लीट झाली, फक्त एकच धाव, एकपेक्षा आधी एक काही एक नाही, धावफलक एकने पुढे सरकेल. 18 धावा धावफलकावर झाल्या आहेत. 41-41 धावांचं लक्ष आणि त्या धावांचा पाठलाग करत असताना मात्र आतापर्यंत चांगली धावसंख्या पाहायला मिळते. षटकातील पुढचा बॉल, या बलेचा बॉल इनफील्डच्या वरून उडवलाय, फटका चांगला आहे, चेंडू थांबत नाही आहे, निघून जातोय सीमारेषा पार. 4 धावा चौकार. यस, षटक क्रमांक पहिलं कम्प्लीट झालं आहे. 22-22 धावा धावफलकावर आहेत. 43-43 धावांचं लक्ष असताना मात्र पहिल्या षटकामध्ये 22 धावा आल्यात. लक्ष जे होतं ते 41 धावांचं होतं, मात्र 2 पॅनल्टीच्या धावा आम्ही प्लस केल्यात. नवीन गोलंदाज, गोलंदाजीमध्ये पहिलं परिवर्तन आपण पाहतोय. सोमनाथ आला आहे षटक क्रमांक 2 फेकण्यासाठी. मात्र काय अप्रतिम सुरुवात साई आणि विजय या दोन खेळाडूंच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते आहे. त्या दरम्यान या संपूर्ण आयोजन नियोजनासाठी आणि खास करून टीम निंबवलीसाठी शुभेच्छा आल्या आहेत जय विजय गुलबी याच्या माध्यमातून. थँक्यू जय, या स्पर्धेमध्ये तुझं देखील हार्दिक स्वागत आहे. दोन मोठे फटके साईच्या बॅटमधून आपण पाहिले, एक षटकार एक चौकार. तर दोन मोठे फटके विजयच्या बॅटमधून देखील पाहायला मिळाले, एक चौकार एक षटकार त्याने देखील ठोकलाय. तर आता मात्र साई सज्ज झालाय. षटकातील पहिला बॉल, या बलेचा बॉल टॅप केलाय इनफील्डच्या आतमध्ये, क्षेत्ररक्षक आहेत. कव्हर रिझनमध्ये चेंडू अडवला जातोय. सिंगल कम्प्लीट, फक्त आणि फक्त एकच धाव. आपण पाहतोय माननीय श्री सुरेश बाल्यामामा म्हात्रे साहेब यांच्या नावाने ही स्पर्धा खेळवली जाते. या स्पर्धेचे वन मॅन शो सर्वे सर्वा अर्थातच राजेश पाटील साहेब व्यासपीठावर आहेत. या बलेचा बॉल दुरून खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाही आहे, चेंडू निर्धाव जातोय. एक चांगला बॉल मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. उर्वरित तिन्ही गोलंदाजांना मात्र चांगली गोलंदाजी करावी लागेल. पहिल्या षटकामध्ये तब्बल 22 धावा खर्च झाल्या. षटकातील पुढचा बॉल, या बलेचा बॉल पॉईंट रिझन म्हणून डीपला येतोय. डीप बॅकआउट पॉईंटला क्षेत्ररक्षक आहेत. एक धाव कम्प्लीट झाली, फक्त एकच धाव. 24 धावा धावफलकावर झाल्या आहेत. काय कमालीचं लाईव्ह टेलिकास्ट तुमच्यापर्यंत पोहोचवलं जात आहे. एस के एंटरटेनमेंट प्रोप्रायटर किरण थले, कॅमेरा वर्क देखील भरपूर चांगलं होतं आहे. नक्कीच सातत्याने आपण पाहत आलो या भरपूर वर्षाचा अनुभव त्यांचा देखील. लाईववाल्यांची भूमिका देखील भरपूर महत्त्वाची आहे. एखादी टुर्नामेंट म्हटला की सर्वात आधी येणारे देखील लाईववालेच असतात आणि सर्वात उशिरा जाणारे देखील लाईववालेच असतात. तर यांची देखील प्रशंसा करावी लागेल. षटकातील पुढचा बॉल, या वलेचा बॉल ड्राईव्ह केला आहे, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. एकदा कम्प्लीट झाली. पहिल्या ओव्हरमध्ये आला 22 धावा आणि त्यानंतर दोन्ही फलंदाजांना माहिती आहे सिंगल डबलने देखील काम बनेल आणि त्या रणनीतीनुसार ही फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते आहे. भरपूर इम्प्रेस केलं एजी स्पोर्ट निंबवली टीमने. या बलेचा बॉल ऑन साईडला उडवलाय, क्षेत्ररक्षक दूर आहेत, मात्र चेंडू निघून जातोय सीमारेषा पार. 4 धावा चौकार.
षटक क्रमांक दुसरा कंप्लीट झाला आहे. 29 धावा धावफलकावर झाल्या आहेत. तर दोन षटकांचा खेळ कंप्लीट झाला आहे. 29 धावा धावफलकावर आहेत. समीकरण आता मात्र भरपूर सोपं झालं आहे. येणाऱ्या 12 बॉलचा खेळ बाकी आहे आणि 12 बॉलवर 14 धावांची आवश्यकता आहे. पारड जड एजी स्पोर्ट निंबावली टीमचं, तर त्या उलट आपण टीम टिंबावलीचा विचार केला तर आता मात्र उर्वरित दोन गोलंदाजांना चांगली गोलंदाजी करावी लागेल. दोन्ही गोलंदाजांना मात्र कंजूस भरी गोलंदाजी करावी लागेल. दोन षटकं जी बाकी आहेत, दोन्ही षटकं मॅजिकलला फेकावी लागतील कारण 12 बॉलवर तुम्हाला 14 धावा रोखायच्या आहेत. षटकातील पहिला बॉल मुकेश नांदूरकर गोलंदाजी ट्रॅकवर, षटक क्रमांक 3. चला मॅचला सुरुवात करा. तिसरं षटक आणि षटकातील पहिला बॉल समोर साई. या वेळेचा बॉल हलक्या हाताने ड्राईव्ह केलाय. वाईड ऑफ लॉंग ऑफ चेंडू उचलला जातोय. सिंगल कम्प्लीट. तीस धावा धावफलकावर झाल्या आहेत. षटकातील पुढचा बॉल, या वेळेचा बॉल वेग आणि भन्नाट वेग या बॉलवर आपण पाहतोय. बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. चेंडू निर्धाव निघून गेलाय. एक चांगला बॉल मुकेशच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. नक्की सातत्याने तुम्हाला निर्धाव चेंडू फेकावे लागतील, काही विकेट देखील घ्याव्या लागतील. या बलेसा बॉल टॅप केलाय ऑफसाईडला. पॉईंट रिझनमधून क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचल्या. त्या दरम्यान सिंगल कम्प्लीट. एका धाबेसोबत धावफलक पुन्हा एकदा पुढे सरकलंय. 31 31 धाबा धावफलकावर झाल्या आहेत. षटक क्रमांक 3 खेळ आपण पाहतोय. या वेळेस फुल टॉस आहे आणि फुल टॉसवर फुल टोल वसूल केलाय. चेंडू डीप बॅकवर्ड सीमारेषा बाहेर. 6 धावा षटकार. आपण टेलिव्हिजन स्क्रीनवर पुन्हा एकदा पाहू शकता कशा प्रकारे हा फटका खेळून काढला होता. फुल टॉस बॉलची मेजबानी त्या ठिकाणी आणि साईनाथने ती स्वीकारली देखील. अतिशय दमदार फटका आपल्याला पाहायला मिळाला. साईच्या बॅटमधून निघणारा दुसरा षटकार. षटकातील पुढचा बॉल, या बॉलेस देखील फटका चांगला आहे. ऑन साईडला चेंडू कार्पेटच्या साने गेलाय. सिंगल कम्प्लीट. 38 धावा धावफलकावर झाल्या आहेत. आता मात्र फक्त आणि फक्त 5 धावा दूर आहे निंबावली संघ विजयापासून. षटकातील पुढचा बॉल, या बॉलेस फुल टॉस बॉल. चेंडू अवैध आहे. क्षेत्ररक्षक जेल खाली. जेलच्या स्वरूपात फलंदाज बाद. विजय गुलवी बॅक टू द डगआउट. पहिला विकेटचं पदंग भागीदारी जी आहे ती 38 धावांवर स्टॉप झाली आहे. एक चांगली पार्टनरशिप आपल्याला पाहायला मिळाली. 38 धावांची भागीदारी साई आणि विजय या दोन खेळाडूंच्या मध्ये. तर नवीन फलंदाज सुनील मैदानाच्या आतमध्ये आलाय. फक्त आणि फक्त 5 धावा विजयासाठी आवश्यक आहेत. सुनील गुलबी एक विस्फोटक फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. टीम टिंबावलीचा विचार केला तर आज हरेश नांदूरकर इनमध्ये नाही आहेत. नक्कीच काही कारणास्तव मात्र आपण पाहतोय मॅचचा आनंद घेत आहेत बॉन्डरलँडच्या बाहेरून. एक चांगले खेळाडू आहेत. उर्वरित 6 चेंडूंचा खेळ बाकी आहे. अंतिम षटक आणि 5 धावांची आवश्यकता आहे. तर या 5 धावा रोखण्यासाठी टीम टिंबावलीच्या संघनायकाने सुरेश या गोलंदाजावर भरोसा दाखवलाय. पाहूया त्या विश्वासाने गोलंदाजी केली जाईल का. षटकातील पहिला बॉल,
या भलेसा बॉल यासा बीट झाला होता, फलंदाज बीट झाला होता यष्टीरक्षक आणि त्या दरम्यान सिंगल कंप्लीट केली आहे. 22 स्वरूपात ही धाव आली आहे. यष्टीरक्षक संदीप घोराटकर यांच्या माध्यमातून ही चुकी आपल्याला पाहायला मिळती आहे. टीमला मात्र अपेक्षित नसेल, कारण अशा परिस्थितीत जर तुम्ही या प्रकारच्या चुका कराल तर या तुमच्या टीमला कुठेतरी घातक ठरतील यात काही शंका नाही आहे. षटकातील पुढचा बॉल या वलेचा बॉल स्ट्रेट ड्राईव्ह, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, चांगलं क्षेत्ररक्षण, डायरेक्ट हिट झालाय, ओव्हर थ्रो आपण पाहतोय आणि त्या दरम्यान दोन धावा कंप्लीट होत आहेत. या षटकामध्ये आतापर्यंत तीन धावा आल्यात, कुठेतरी दोन धावा ज्या आहेत त्या अधिक आल्यात, कारण पहिला बॉल जो आहे तो यष्टीरक्षकाने सोडला आणि त्यानंतर या बॉलवर डायरेक्ट हिट ओव्हर थ्रो आपण पाहिला. फक्त आणि फक्त दोन धावांची आवश्यकता आहे विजयासाठी. ज्या दोन धावा पॅनल्टीच्या होत्या त्या मात्र या ठिकाणावरनं तुम्हाला बनवायच्या आहेत. या वलेचा बॉल ऑन साइड ला निघून जाईल सीमारेषा पार, 6 धावा, मॅच फिनिश, सामना जिंकलाय ए जी स्पोर्ट निंबावली टीमने. अभिनंदन अभिनंदन अभिनंदन, हार्ड लक टफ लक टीम टिंबावली.